गुड मॉर्निंग स्टूडेंट्स. प्रीवियस लेक्चर ला आपण टाइप्स ऑफ मॅट्रायसेस बघत होतो. आज आपण एक्सरसाइज 4.4 पाहणार आहोत. या एक्सरसाइज मधला फर्स्ट क्वेश्चन काय आहे बघा. कंस्ट्रक्ट अ मॅट्रिक्स ए इज इक्वल टू ए आय जे 3/2 हूज एलिमेंट्स आर गिवन बाय ए आय जे इज इक्वल टू I minus J whole square upon 5 minus I. आता आपल्याला एक मॅट्रिक्स कंस्ट्रक्ट करायचा आहे. तो कंस्ट्रक्ट करत असताना त्याची ऑर्डर 3/2 राहिली पाहिजे. आणखी त्याचे इलेमेंट्स ए आय जे हा जो कॉमन इलेमेंट घेतलेला आहे तो कोणत्या फॉर्मॅट मध्ये असणार आहे. I minus J whole square अपाउन 5 - I. या कंडिशन फुलफिल करणारा मॅट्रिक्स मला फॉर्म करायचा आहे. मी पहिल्यांदा ए इज इक्वल टू ए आय जे 3/2 हा मॅट्रिक्स स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये फॉर्म करतो. इथं बघायचं तुम्हाला 3/2 चा मॅट्रिक्स फॉर्म करायचा आहे. 3 रोज असणार आहे, 2 कॉलम्स असणार आहे. एवढं तर लक्षात येतं. नंबर ऑफ रोज किती असणार आहे 3 असणार आहे आणि नंबर ऑफ कॉलम्स किती असणार आहे. रो म्हणजेच हॉरिझॉन्टल लाईन असतात त्यांना आपण काय म्हणतो रो म्हणतो आणि व्हर्टिकल लाईन्स असतात त्यांना आपण काय म्हणतो कॉलम म्हणतो. म्हणजे हॉरिझॉन्टल लाईन किती असणार आहे 3 असणार आहे आणि व्हर्टिकल लाईन्स फक्त 2 असणार आहे. एवढं तर तुमच्या लक्षात येतं. म्हणजेच A11, A12 A21, A22 A31, A32 याची ऑर्डर 3 रोज आहेत आणखी 2 कॉलम्स आहेत म्हणजे 3/2 आहे. बरोबर. आता याच्यानंतर आपल्याला A11 फाइंड आउट करायचं आहे. ना A11 फाइंड आउट करायचं आहे. तुम्हाला फॉर्म्युला A11 फाइंड आउट करण्याचा फॉर्म्युला ए आय जे फाइंड आउट करण्याचा फॉर्म्युला दिलाय. याच्यामध्ये आय ची व्हॅल्यू 1 आहे, जे ची व्हॅल्यू पण 1 आहे. या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही व्हॅल्यू भरली 1 - 1 होल स्क्वेअर अपॉन 5 - 1 इज इक्वल टू 0 चा स्क्वेअर केला तर 0 मिळणार अपॉन 5 - 1 केलं तर किती मिळतं आणि 0 अपॉन एनिथिंग केलं तर किती मिळणार 0 मिळणार. म्हणजे A11 मला 0 मिळणार. मी आता A12 फाइंड A12 या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही आय ची व्हॅल्यू 1 आणि जे ची व्हॅल्यू काय भरणार आहे 2 भरणार आहे. म्हणजे 1 - 2 होल स्क्वेअर अपॉन 5 - 1 कारण आय ची व्हॅल्यू 1 आहे. इज इक्वल टू हे किती येतं बाळा 1 - 2 केल्यानंतर किती येतं -1 येणार. -1 चा स्क्वेअर केला तर किती येणार 1 येणार अपॉन म्हणजे 1/4 मिळालेला आहे मला. ठीक आहे. आता त्याच्यानंतर A21 मी फाइंड आउट करणार आहे. A21 फाइंड आउट करत असताना या फॉर्म्युल्यामध्ये आय ची व्हॅल्यू 2 जे ची व्हॅल्यू 1 पुट करणार म्हणजे काय होणार सांगा 2 - 1 होल स्क्वेअर अपॉन 5 - 2 5 - I म्हणजे 5 - 2 इज इक्वल टू 2 - 1 केला तर किती येतं 1 चा स्क्वेअर केला तर 1 येत आणि हे काय येणार 5 - 2 म्हणजे 1/3 येणार. मी इथं लिहितो बरा. आता बघायचं कुठला एलिमेंट A22 काढणार. A22 फाइंड आउट करत असताना आय ची व्हॅल्यू 2 जे ची व्हॅल्यू 2 इथं किमती भरणार. फक्त काय होणार सांगा 2 - 2 होल स्क्वेअर अपॉन 5 - 2 2 - 2 म्हणजे किती आलं 2 - 2 0 0 चा स्क्वेअर केला तर 0 येणार आणि 5 - 2 0 अपॉन 3 केल्यानंतर 0 येणार. A22 फाइंड आउट केलं. A31 फाइंड आउट करणार. A31 फाइंड आउट करत असताना या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही आय ची व्हॅल्यू 3 आणि जे ची व्हॅल्यू 1 पुट करणार म्हणजेच काय करणार 3 - 1 होल स्क्वेअर
अपॉन 5 माइनस 3 इज इक्वल टू एक किती ना 3 माइनस 1 2 होना का 2 चा स्क्वायर केला तर किती येतं 4 येतं आणि 5 माइनस 3 केल्यानंतर 4 अपॉन 2 केलं तर 2 येतं त्याच्यानंतर A32 काढणार आहे A32 फाइंड आउट करत असताना या फॉर्म्युल्यामध्ये I ची व्हॅल्यू 3 आणि J ची व्हॅल्यू 2 पुट करणार म्हणजे काय होणार 3 माइनस 2 होल स्क्वायर अपॉन 5 माइनस 3 होणार 5 माइनस 3 आई ची व्हॅल्यू इज इक्वल टू हे किती होणार 3 माइनस 2 1 होणार का 1 चा स्क्वायर 1 अपॉन 5 माइनस 3 केल्यानंतर म्हणजे ह्या हाफ मिळाला इथं जागा उपलब्ध करून घेऊ का बाळ वरच्या काही स्टेप्स पुसून टाकू आता इथं या ठिकाणी जागा उपलब्ध करतो बघा आता तुमचा जो मॅट्रिक्स आहे त्या मॅट्रिक्सला मी ए म्हटलं होतं तर ए हा मॅट्रिक्स A11 A12 A21 A22 A31 A32 असा मॅट्रिक्स आहे इज इक्वल टू A11 ची व्हॅल्यू किती आहे 0 A12 ची व्हॅल्यू 1/4 A21 ची व्हॅल्यू 1/3 A22 ची व्हॅल्यू 0 त्याच्यानंतर A31 ची व्हॅल्यू 2 आणि A32 ची व्हॅल्यू 1/2 याची ऑर्डर काय आहे बाळांनो 3/2 आहे कंस्ट्रक्ट झाला का मॅट्रिक्स कसा कंस्ट्रक्ट केला लक्षात आलं राईट आहे नेक्स्ट त्यातला सेकंड क्वेश्चन आपण बघणार आहोत ते पुसून टाकू आपल्याला 3/2 चा मॅट्रिक्स कंस्ट्रक्ट करायचा आहे तयार करायचा आहे तो कसा तयार करतो आहोत आपण बघितलेला आहे आता इथं सेकंड मध्ये काय कंडिशन आहे बघा 3/2 ऑर्डर असणारा मॅट्रिक्स आपण कंस्ट्रक्ट करणार आहे आणि त्याची एलिमेंट्स कसे आहेत बघा या ठिकाणी एलिमेंट्स ए आय चे इज इक्वल टू आय मायनस 3 चे असे त्याचे एलिमेंट्स असणार असे त्याचे एलिमेंट्स असणार मी पहिल्या एकदम जो गिवन मॅट्रिक्स आपल्याला दिलेला आहे ए नावाचा तो कसा कंस्ट्रक्ट करायचा आहे ए आय चे 3/2 तो स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये A11 A12 A21 A22 A31 A32 याची ऑर्डर 3/2 असणार बरोबर का आता त्याच्यानंतर A11 फाइंड आउट करणार A11 काढत असताना आय मायनस 3 चे 1-3 इंटू 1 म्हणजे 1-3 म्हणजेच किती आलं बाळांनो -2 आलं त्याच्यानंतर A12 1-3 टाइम्स 2 I-3 जे आहे म्हणजेच 1-6 म्हणजेच किती येतं बाळांनो -5 A21 I-3 टाइम्स जे म्हणजे 2-3 टाइम्स 1 2-3 टाइम्स 1 म्हणजेच 2-3 किती येणार -2 A22 म्हणजेच I-3 टाइम्स जे आहे ना म्हणजेच काय करणार 2-3 टाइम्स 2 म्हणजेच 2-6 2-6 किती येतं -4 A31 इथं लिहितो A31 I-3 टाइम्स जे म्हणजे 3-3 टाइम्स 1 म्हणजे 3-3 3-3 किती येतं A32 काढत असताना I-3 टाइम्स जे म्हणजे 3-3 टाइम्स 2 म्हणजे 3-6 3-6 केल्या किती येतं -3 म्हणजे ए नावाचा जो मॅट्रिक्स आहे तो कसा मिळणार बघा
a11 minus 2, त्याच्यानंतर a12 minus 5, a21 minus 1, त्याच्यानंतर -4, 0, -3, असा तो मॅट्रिक्स मिळणार आहे. रिक्वायर्ड मॅट्रिक्स जो आहे तो हा असणार आहे. राईट आहे, हे पुसून टाकतो आहे. थर्ड एक्झाम्पल मध्ये क्वेश्चन 1 मधलं थर्ड, क्वेश्चन 1 मधलं थर्ड एक्झाम्पल काय आहे बघा. ए आय जे इज इक्वल टू आय प्लस जे होल क्यूब अपॉन 5 असे एलिमेंट्स असणार. आपल्याला गिवन मॅट्रिक्स जो आहे तो 3/2 ऑर्डर असणारा मॅट्रिक्स दिलेला आहे. ए इज इक्वल टू ए आय चे 3/2 इज इक्वल टू मला हा मॅट्रिक्स मिळेल. मी आता फक्त एलिमेंट्स फाइंड आउट करणार आहे. एलिमेंट्स फाइंड आउट करत असताना सगळ्यांचं लक्ष आहे का बघा, कंडिशन काय दिलेली आहे एलिमेंट्स फाइंड आउट करण्यासाठी, आय प्लस जे होल क्यूब अपॉन 5. मी आता ए 11 फाइंड आउट करणार, म्हणजेच काय, आय ची व्हॅल्यू 1, जे ची व्हॅल्यू 1, म्हणजे 1+1 होल क्यूब अपॉन 5. 1+1 केलं तर किती येतं, 2 येतं का, 2 क्यूब केला तर किती येणार, 8 येणार, म्हणजे 8/5. त्याच्यानंतर ए 12 म्हणजेच 1+2 होल क्यूब अपॉन 5. मला सांगा 1+2 केला तर किती येतं, आणि 3 क्यूब केला तर किती येणार, 27. 27/5. त्याच्यानंतर a21 आय ची व्हॅल्यू 2, जे ची व्हॅल्यू 1, म्हणजे काय करणार, 2+1 होल क्यूब अपॉन 5, म्हणजेच 2+1 3, 3 क्यूब केला तर 27/5. ठीक आहे. आता a22 म्हणजेच काय करणार, 2+2 होल क्यूब अपॉन 5 करणार. i ची व्हॅल्यू 2, j ची व्हॅल्यू 2, i प्लस j आहे म्हणजे 2+2 केलं किती येत, आणि 4 क्यूब केला तर 64 येतो, 64/5. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, a31 विचारात घेणार. i प्लस j होल क्यूब अपॉन 5, म्हणजे 3+1 होल क्यूब अपॉन 5, म्हणजे हे 4 होणार, 4 क्यूब केला तर 64/5 येणार. त्याच्यानंतर a32 काय ना सांगा बघा, a32 3+2 होल क्यूब अपॉन 5. 3+2 केलं तर किती आलं, 5 क्यूब केला तर 125 अपॉन 5. आता हा जो मॅट्रिक्स आहे, कुठला मॅट्रिक्स बघा, आपल्याला मिळालेला जो मॅट्रिक्स आहे तो काय आहे बघा. ए इज इक्वल टू ए 11 मला मिळालेला आहे 8/5. ठीक आहे. ए 12 27/5. ठीक आहे. पुढं 27/5, त्याच्या पुढं 64/5, त्याच्यानंतर 64/5, आणि त्याच्यानंतर 125/5. पण सगळीकडे 1/5 आहे, मी 1/5 कॉमन घेतलं, 1/5 प्रत्येक एलिमेंट मधून कॉमन घेतलं, तर काय शिल्लक राहील सांगा, 8, 27, 27, 64, 64, 125, हे तुमचं फायनल आन्सर असणार. लक्षात आलं का, मी तिथं का कॅन्सल केलं, 5 ने डिवाइड करायचं तर मला 5 कॉमन काढता येत प्रत्येक एलिमेंट्स मधून, आणि त्यामुळे ते कॅन्सल केलं. ओके, राईट. जाऊ दे बाळा, नाही जाऊ दे का, सगळ्यांना समजलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, क्वेश्चन नंबर 2. मी बोर्ड वरती क्वेश्चन लिहिणार नाही,
क्वेश्चन वाचतो आहे क्लासिफाय दी फॉलोइंग मॅट्रायसेस एज अ रो अ कॉलम अ स्क्वेअर अ डायगोनल अ स्केलर अ युनिट एन अपर ट्रायंग्युलर अ लोअर ट्रायंग्युलर अ सिमेट्रिक ऑर स्क्यू सिमेट्रिक. तुम्हाला जो मॅट्रिक्स दिलेला आहे तो यापैकी कोणता मॅट्रिक्स आहे, कोणत्या टाइपचा मॅट्रिक्स आहे ते तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे, क्लासिफाय करायचं आहे. बघा आता मी इथं पहिला मॅट्रिक्स लिहितो आहे क्वेश्चन टू मधलं फर्स्ट क्वेश्चन काय आहे. बघा इथं जो मॅट्रिक्स मी लिहितो आहे शांतपणे बघा 3 - 2 - 4 - 0 - 5 त्याच्यानंतर 0 - 0. तुम्ही ऑब्झर्व करायचंय आणि सांगायचंय की हा मॅट्रिक्स कोणत्या टाइपचा मॅट्रिक्स आहे. याची ऑर्डर 3 by 3 आहे. त्याचा काय विषय नाही, म्हणजे हा एक तर स्क्वेअर मॅट्रिक्स आहे हे तुम्ही उघड्या डोळ्यांनी सांगू शकता, कारण नंबर ऑफ रोज अँड नंबर ऑफ कॉलम्स सेम असतील, इक्वल असतील, तर तो स्क्वेअर मॅट्रिक्स आहे. एक तुम्ही आयडेंटिफाय केलं की हा स्क्वेअर मॅट्रिक्स आहे. पण त्या क्वेश्चन मध्ये स्क्वेअर मॅट्रिक्स विचारले काय, विचारले की हा एक स्क्वेअर मॅट्रिक्स आहे तर पण ठीक आहे. अजून कोणता टाइप आहे सांगा, अजून कोणता टाइप आहे. इथं जर तुम्ही ऑब्झर्व केला हा स्क्वेअर मॅट्रिक्स आहे, हे याचे डायगोनल एलिमेंट्स आहेत आणि डायगोनलच्या बिलोला असणारे ऑल एलिमेंट 0 दिसतात, म्हणजे हा अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे. हा कुठला मॅट्रिक्स आहे, अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. लिहा सांगतो मी बोर्ड वरती लिहिणार नाहीये, तोंडी सांगतोय. लिहा सीन्स ऑल द इलेमेंट्स बिलो द डायगोनल आर झिरो देअरफोर चं साइन करायचं, देअरफोर इट इज एन अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. इट इज एन अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. हा काय आहे, अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे. बाणो तुम्हाला सांगत असताना टॉपची प्रायोरिटी द्यायची. स्क्वेअर मॅट्रिक्स काय कोणीही बालवाडीतलं पोरग पण सांगेल ते अपेक्षित नाही. अपेक्षित काय आहे, हा अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्सच्या टाइप्स बघत असताना जेव्हा अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आपण म्हणतो तेव्हा तो स्क्वेअर मॅट्रिक्स असतोच ना, बरोबर. ठीक आहे, हे पुसून टाकू. सेकंड एक्झाम्पल बघायचं आहे. सेकंड एक्झाम्पल मध्ये इथं मी मॅट्रिक्स लिहितो आहे, तर इथं बघायचं 0 आहे, 4 - 7 - 4 - 0 - 3 - 7 - 3 - 0. हा जो मॅट्रिक्स आहे हा कोणता मॅट्रिक्स आहे ते तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स आहे. ठीक आहे, आता त्याला मेथड वापरावी लागेल, कारण तुम्ही ऑब्झर्व करून तुम्ही सांगितलं पण जेव्हा एक्झाम मध्ये लिहिणार आहे, समजा हा काहीतरी 2 मार्काला क्वेश्चन विचारला आणि तुम्ही एकच वाक्य लिहिलं इट इज अ स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स, तर एक्झामिनर अर्धा मार्क्स नाही, कारण इथं स्टेप्सला मार्क्स आहे. आणि त्यामुळं मी पहिल्यांदा हा जो गिवन मॅट्रिक्स आहे त्याला काहीतरी नाव देतो, लेट ए इज इक्वल टू गिवन मॅट्रिक्स असं मी म्हटलं. गिवन मॅट्रिक्सचं नाव काय दिलं, के असं दिलं. ठीक आहे, याला मी इक्वेशन नंबर 1 असं नाव दिलं किंवा स्टेटमेंट नंबर 1 म्हणतो. मी याचा ए ट्रान्सपोज काढतो. मी याचा काय काढतो आहे, ए ट्रान्सपोज. ट्रान्सपोज कसा काढतात माहिती आहे तुम्हाला, ए ट्रान्सपोज काढत असताना पहिला रो जो आहे तो पहिला कॉलम होईल,
म्हणजे 0 4 7 होईल. दुसरा रो दुसरा कॉलम होईल -4 0 -3. तिसरा रो आहे तो तिसरा कॉलम होईल काय होणार सांगा -7 3 0. असं होणार का? म्हणजे मी काय घेतलेलं आहे ए ट्रान्सपोज घेतलेलं आहे. आता मी याच्यातून मायनस सिम्बॉल कॉमन घेतो. याच्यातून काय घेतो मायनस सिम्बॉल म्हणजे इथं लिहितो मी इथं लिहितो किंवा मी -1 न बोथ साईडला मल्टीप्लाय करतो आहे. मायनस ए ट्रान्सपोज मिळालं का -1 न मल्टीप्लाय केलं तर इथं -1 न मल्टीप्लाय करणार म्हणजे प्रत्येक एलिमेंटला -1 न मल्टीप्लाय करणार. 0 × -1 केलं तर 0 हे -4 आहे त्याचं काय होणार 4 होणार. -7 आहे त्याचं काय होणार 7 होणार. +4 आहे त्याचं काय होणार -4. 0 × 0 -3 -7 3 0 बरोबर आहे. म्हणजे -A ट्रान्सपोज इज इक्वल टू पुन्हा मला एच मिळाले बघा पुन्हा ए मिळालेलं आहे का ए मिळालं म्हणजे याचा अर्थ देअरफोर ए इज इक्वल टू -A ट्रान्सपोज आणि जेव्हा ए इज इक्वल टू -A ट्रान्सपोज मिळत तेव्हा गिवन मॅट्रिक्स हा स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स असतो. लक्षात आलं का? जेव्हा ए इज इक्वल टू -A ट्रान्सपोज मिळत तेव्हा गिवन मॅट्रिक्स काय असतो स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स असतो. देअरफोर इट इज अ स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स. हा काय आहे स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स आहे. झालं बाळा सगळ्यांना समजलेलं आहे स्क्यू सिमेट्रिक मॅट्रिक्स कसा डिसाइड करायचं. लक्षात आलं का? ही मेथड राहील तुम्हाला म्हणजे तुम्ही ऑब्झर्व करून सांगू शकताय मात्र ऑब्झर्वेशन हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जेव्हा तुम्ही कॉलेजचा पेपर लिहिणार आहात किंवा बोर्डाचा पेपर लिहिणार आहात तेव्हा मेथड इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे हे पुसून टाकू. नेक्स्ट थर्ड नंबरचं डोळे झाकून तुम्ही सांगू शकताय थर्ड नंबरचा जो मॅट्रिक्स आहे बघा थर्ड नंबरचा मॅट्रिक्स काय दिलेला आहे 5 4 -3. ठीक आहे 5 4 -3 काय आहे सांगा. या मॅट्रिक्स मध्ये ओनली वन कॉलम दिसतो आहे. ऑर्डर याची काय असणार आहे 3 by 1 असणार आहे. ओनली वन कॉलम आहे म्हणून मी याला काय म्हणू शकतो कॉलम मॅट्रिक्स म्हणू शकतो. इट इज अ कॉलम मॅट्रिक्स. लिहा त्याच्या खाली लिहा सिन्स देर इज ओनली वन कॉलम सिन्स देर इज ओनली वन कॉलम इन द गिवन मॅट्रिक्स इन द गिवन मॅट्रिक्स देअर फोर याच्या खालच्या ओळीला लिहित आहे देअर फोर इट इज अ कॉलम मॅट्रिक्स. हा काय आहे कॉलम मॅट्रिक्स आहे. सगळ्यांच्या लक्षात आलं बाळांनो. ठीक आहे आता फोर्थ नंबरचा मॅट्रिक्स बघा काय आहे. इथं मी 9 √2 - 3 याची ऑर्डर आहे एक रो आहे आणखी 3 कॉलम आहेत 1 by 3 अशी ऑर्डर आहे. सांगा हा कुठल्या टाइपचा मॅट्रिक्स आहे रो मॅट्रिक्स आहे कारण याच्यामध्ये ओनली वन रो दिसतो म्हणून याला मी काय म्हणणार आहे रो मॅट्रिक्स म्हणणार आहे. ओके राईट डाऊन हे लिहिल्यानंतर त्याच्या खाली लिहा सगळेजण माझ्यासोबत आहात का. या सिन्स देर इज ओनली वन रो इन द गिवन मॅट्रिक्स सिन्स देर इज ओनली वन रो इन द गिवन मॅट्रिक्स त्याच्या खालच्या ओळीला
therefore it is a row matrix. Therefore it is a row matrix. हा काय आहे? रो मॅट्रिक्स आहे. पुसून टाकू हे दोन्ही मॅट्रिक्स. आता फिफ्थ टाइप काय आहे बघा. फिफ्थ सब क्वेश्चन या ठिकाणी बघा 6006 6006 कोणत्या टाइपचा हा मॅट्रिक्स आहे? एक तर बेसिक तुम्ही याला स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणू शकताय कारण याचे ऑर्डर 2x2 आहे. हे तर कुणीही सांगेल, मला ते अपेक्षित नाही. आता पुढचं सांगा आणखी काय. बाणू उघड्या डोळ्यांनी जर बघितलं तर हे इलिमेंट जे आहे याला आपण डायगोनल इलिमेंट म्हणतात आणि बाकीचे इलिमेंट जे आहे ते नॉन डायगोनल इलिमेंट्स आहे. या मॅट्रिक्स मधले ऑल नॉन डायगोनल इलिमेंट जे आहे, नॉन डायगोनल इलिमेंट सगळे झिरो आहे आणि डायगोनल इलिमेंट सेम आहे. डायगोनल इलिमेंट सेम आहे अशा मॅट्रिक्सला काय म्हणतात? स्केलार मॅट्रिक्स म्हणतात. काय म्हणतात? म्हणजे हा काय आहे? इट इज अ स्केलार मॅट्रिक्स. बरोबर का? लिहा सगळ्यांनी लिहा. सीन्स all the non diagonal elements are zero, since all the non diagonal elements are zero and diagonal elements are same therefore it is a scalar matrix. It is a scalar matrix. आता पण इथं मी एक मॅट्रिक्स काढतो आहे 2 0 0 3 -1 0 -7 3 1 हा कोणत्या टाइपचा मॅट्रिक्स आहे? बरोबर आहे. कोणत्या टाइपचा मॅट्रिक्स आहे? कोणत्या टाइपचा? लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे. कारण हा जो मॅट्रिक्स आहे तो पहिल्या स्क्वेअर मॅट्रिक्स आहे, याची ऑर्डर 3x3 आहे. डायगोनल इलिमेंट्स हे आहे. आणखी डायगोनल इलिमेंटच्या म्हणजे डायगोनलच्या अबो असणारे ऑल इलिमेंट झिरो आहेत आणि त्यामुळे हा लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे. हा काय आहे? लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे. लिहा सगळ्यांनी लिहा. सिन्स ऑल द इलिमेंट्स अबो द डायगोनल are zero. Therefore, it is a lower triangular matrix. ठीक आहे. हा काय आहे? लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे. बघा आता इथं मी जागा उपलब्ध करतो, इथं लिहितो. या ठिकाणी क्वेश्चन नंबर किती चाललाय बाळांनो? 7 चाललाय ना. 7 काय आहे मॅट्रिक्स बघा. 3 0 0 0 5 0 0 0 1 by 3 कुणीही सांगू शकतो, डोळे दाखवून सांगू शकतो हा कोणत्या टाइपचा मॅट्रिक्स आहे? डायगोनल मॅट्रिक्स आहे. अगदी बरोबर. कारण या मॅट्रिक्स मध्ये हा एक तर स्क्वेअर मॅट्रिक्स आहे, आणखी हे जे इलिमेंट्स आहेत
या इलेमेंट्स ना आपण डायगोनल इलेमेंट्स म्हणतोय, आणखी नॉन डायगोनल इलेमेंट्स सगळे झिरो आहेत बरोबर, म्हणून याला आपण काय म्हणतो आहे डायगोनल मॅट्रिक्स म्हणतोय. लेट्स राइट सीन्स all the non diagonal elements are zero, since all the non diagonal elements are zero, all the non diagonal elements are zero, therefore it is a diagonal matrix, it is a diagonal matrix. ha diagonal matrix ahe usun taku bar nahi ha kay ahe डायगोनल मैट्रिक्स आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, क्वेश्चन नंबर 8 ला पोहोचलेला आहे. इथं मी मैट्रिक्स लिहितो आहे 10 मायनस 15 27 मायनस 15 0 अंडर रूट 34 27 अंडर रूट 34 5/3. हा मॅट्रिक्स कोणत्या टाईपचा मॅट्रिक्स आहे, हा मॅट्रिक्स कोणत्या टाईपचा मॅट्रिक्स आहे? येस कोणत्या टाईपचा आहे? घरी अभ्यास करताय की नाही बघा. मी पहिल्यांदा हा जो गिवन मॅट्रिक्स आहे त्याचं नाव ए ठेवतो. लेट ए इज इक्वल टू गिवन मॅट्रिक्स लिहिला मी, मी याचा ए ट्रान्सपोज काढतो. ए ट्रान्सपोज जर काढला तर मला काय मिळणार बघा, फर्स्ट रो फर्स्ट कॉलम होणार, म्हणजे 10 मायनस 15 27, सेकंड रो सेकंड कॉलम होणार मायनस 15 0 अंडर रूट 34, थर्ड रो थर्ड कॉलम होणार 27 अंडर रूट 34 5/3. आता इथं तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर तुमच्या असं लक्षात येतं ए इज इक्वल टू ए ट्रान्सपोज, ए आणखी ए ट्रान्सपोज सेमच आहे का? आणि जेव्हा ए इज इक्वल टू ए ट्रान्सपोज मिळतं तेव्हा गिवन मॅट्रिक्स हा सिमेट्रिक मॅट्रिक्स असतो. काय असतो? सिमेट्रिक मॅट्रिक्स. देअरफोर इट इज अ सिमेट्रिक मॅट्रिक्स, इट इज अ सिमेट्रिक मॅट्रिक्स. ठीक आहे, हा काय आहे? सिमेट्रिक मॅट्रिक्स आहे. हे प्रश्न आपण आता नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, मला वाटतं क्वेश्चन नंबर 9 ला आपण पोहोचलोय ना. क्वेश्चन नंबर 9 काय आहे बघा, क्वेश्चन नंबर 9 इथं एक मॅट्रिक्स दिलेला आहे 100 010 001, असा मॅट्रिक्स दिलेला आहे. हा मॅट्रिक्स कोणत्या टाईपचा मॅट्रिक्स आहे? आयडेंटिटी मॅट्रिक्स आहे बरोबर का? कारण इथं नॉन डायगोनल इलेमेंट सगळे झिरो आहे आणि डायगोनल इलेमेंट सेम आहेत मात्र वन आहे, आणि त्यामुळे याला काय म्हणतो आपण? आयडेंटिटी मॅट्रिक्स. लिहा, हा आयडेंटिटी मॅट्रिक्स आहे. सिन्स ऑल द नॉन डायगोनल इलेमेंट आर झिरो, सिन्स ऑल द नॉन डायगोनल इलेमेंट आर झिरो, all the non diagonal elements are zero and diagonal elements are one, diagonal elements are one, therefore it is an identity matrix. जाऊ दे. नेक्स्ट बघूया कोण सांगतं. या ठिकाणी क्वेश्चन नंबर 10 दिलेला आहे काय बघा,
0 0 1 0 1 0 त्याच्यानंतर 1 0 0 असं दिलेला मॅट्रिक्स आहे. हा कोणत्या टाइपचा मॅट्रिक्स आहे? क्वेश्चन नंबर 10 मधला मॅट्रिक्स कोणत्या टाइपचा मॅट्रिक्स आहे? एक तर डोळे दाखवून तुम्ही सांगू शकताय. नंबर ऑफ रोज आहे, नंबर ऑफ कॉलम्स इक्वल आहे, म्हणजे हा काय आहे? स्क्वेअर मॅट्रिक्स आहे. कारण 3 by 3 ऑर्डर आहे, म्हणजे हा स्क्वेअर मॅट्रिक्स असणार आहे. आणखीन काय आहे? आणखीन काय आहे? नाही सांगताय ना. समजा मी या गिव्हन मॅट्रिक्सचं नाव ठेवलं ए. ए इज इक्वल टू गिव्हन मॅट्रिक्स. मी याचा ए ट्रान्सपोज घेऊन बघतो. ए ट्रान्सपोज घेतला तर पहिला रो पहिला कॉलम होईल. पहिला रो पहिला कॉलम होणार म्हणजे 0 0 1. दुसरा रो दुसरा कॉलम म्हणजे 0 1 0. तिसरा रो तिसरा कॉलम, तिसरा रो तिसरा कॉलम काय होणार? 1 0 0. याची ऑर्डर सुद्धा 3 by 3 आहे. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर ए इज इक्वल टू ए ट्रान्सपोज मिळत आहे. आणि आताच थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं ए इज इक्वल टू ए ट्रान्सपोज मिळत असेल तर सिमेट्रिक मॅट्रिक्स आहे. देअरफोर इट इज अ सिमेट्रिक मॅट्रिक्स. देअरफोर इट इज अ सिमेट्रिक मॅट्रिक्स. झालं बघा ठीक आहे. या ठिकाणी क्वेश्चन 2 संपलेला आहे. क्वेश्चन 3 काय? क्वेश्चन 3 आहे बघा, हे पुसून टाकू. व्हिच ऑफ द फॉलोइंग मॅट्रायसेस आर सिंग्युलर आर नॉन सिंग्युलर असा क्वेश्चन आहे. जे मॅट्रायसेस दिलेले आहेत त्यापैकी कोणता मॅट्रिक्स सिंग्युलर आणखी कोणता मॅट्रिक्स नॉन सिंग्युलर आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. आता पहिला क्वेश्चन जो आहे तो आपण विचारात घेऊया. क्वेश्चन 3 मधला फर्स्ट क्वेश्चन. इथं मी मॅट्रिक्स लिहितो आहे. काय मॅट्रिक्स आहे बघा. पहिल्या रो मध्ये ए बी सी आहे, दुसऱ्या रो मध्ये पी क्यू आर आहे, तिसऱ्या रो मध्ये 2a-p 2b-q आणि 2c-r असं तिसऱ्या रो मध्ये दिलेलं आहे. आता हा सिंग्युलर किंवा नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स आहे की नाही ते ठरवायचं. या गिव्हन मॅट्रिक्सला मी पहिल्यांदा a नाव देतो. लेट ए इज इक्वल टू गिव्हन मॅट्रिक्स घेणार. बरं, या मॅट्रिक्स वरती मी काही ऑपरेशन करतो. कारण याला जेवढं मी सिम्प्लिफाय करेन, सिंग्युलर आणखी नॉन सिंग्युलर काढत असताना गिव्हन मॅट्रिक्सची डिटर्मिनंट व्हॅल्यू फाइंड आउट करताय. आणि डिटर्मिनंट व्हॅल्यू जर 0 आली तर आपण काय म्हणतो आहे? डिटर्मिनंटची व्हॅल्यू 0 आली तर काय म्हणतो? बेसिक काढा आणि बघा ना. सिंग्युलर अँड नॉन सिंग्युलरची डेफिनेशन बघा. डिटर्मिनंटची व्हॅल्यू 0 आली तर सिंग्युलर मॅट्रिक्स म्हणतो, आणि डिटर्मिनंटची व्हॅल्यू जर 0 आली नाही तर त्याला नॉन सिंग्युलर म्हणतो. आता मी पहिल्यांदा काय करतो बघा. डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढणार नाही. का काढणार नाही? इथं नंबर्स असते तर डिटर्मिनंटची व्हॅल्यू नंबर्स मध्ये, म्हणजे 0 आहे की नाही ठरवता येत. इथं आहेत बेसिक अक्षर आणि त्यामुळे याची डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढण्यासाठी प्रॉपर्टीज ऑफ डिटर्मिनंटचा यूज करावा लागेल. तर मी याच्यावरती एक ऑपरेशन करतो. मी काय करतो आहे, रो 3 मध्ये बदलाव करतो. तर बाय अप्लाइंग रो 3 विल चेंज. रो 3 कसा होईल बघा. रो 3 प्लस रो 2 करतो. रो 3 प्लस रो 2 करतो आहे बघा. आता ए इज इक्वल टू रो 1 मध्ये काही बदलाव नाही. मी काय लिहिणार? ए बी सी ऍज इट इज. रो 2 मध्ये पण काही बदलाव नाही. P
पी क्यू आर एज इट इज लिहिणार. रो थ्री मध्ये बदलाव होणार आहे, बघा बदलाव कसा होणार आहे. रो थ्री मध्ये रो टू ऍड करणार, टू ए मायनस पी मध्ये प्लस पी करणार, म्हणजे येणार काय नाही, टू ए येणार, कारण प्लस पी मायनस पी कॅन्सल होणार. इथं टू बी मायनस क्यू मध्ये क्यू ऍड करणार, म्हणजे काय येणार, टू बी राहणार आहे, टू बी राहणार आहे. त्याच्यानंतर इथं बघायचं, टू सी मायनस आर मध्ये आर ऍड करणार, म्हणजे काय येणार, टू सी येणार. इथपर्यंत काय अडचण आहे का? हा जो रो थ्री आहे, या रो थ्री मधून मी टू कॉमन घेतो, म्हणजे इथं लिहितो टेकिंग टू कॉमन, टेकिंग टू कॉमन फ्रॉम रो थ्री वी गेट. आपल्याला काय मिळेल बघा, हा ए नावाचा जो मॅट्रिक्स आहे, वास्तविक ह्याला इक्विव्हॅलंट सिम्बॉल वापरतात, इक्वल न वापरता काय वापरतात, इक्विव्हॅलंट वापरतात. आता इथं बघायचं, रो वन मध्ये काय बदलाव नाही, ए बी सी एज इट इज. रो टू मध्ये काय बदलाव नाही, पी क्यू आर एज इट इज. रो थ्री मधून टू कॉमन घेणार आहे, मी इथं काय करतो आहे, टू कॉमन घेतो आहे, मी टू बाहेर लिहिलं. इथं काय शिल्लक राहील, ए बी सी असं या रो मध्ये शिल्लक राहील, टू कॉमन घेतल्या. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येतं की या ठिकाणी रो वन आणखी रो थ्री आयडेंटिकल आहे. आता मी याची डिटर्मिनंट व्हॅल्यू घेतो, आता मी ह्या याच्यावरती ऑपरेशन केलं, याची डिटर्मिनंट व्हॅल्यू, म्हणजे डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू टू इन टू, इथं दोन रो आयडेंटिक, इथं आधी लिहितो टू इन टू डिटर्मिनंट ऑफ ए बी सी पी क्यू आर ए बी सी, डिटर्मिनंट फॉर्मॅट मध्ये लिहिलं. डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू टू इन टू, इथं दोन रो आयडेंटिकल आहे म्हणून या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय येणार, झिरो येणार, बरोबर. इथं लिहायचं रो वन अँड रो थ्री आर आयडेंटिकल, आयडेंटिकल. आता झिरो इंटू टू केल्यावर काय येणार, म्हणजे डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू झिरो मिळालं. आता डिटर्मिनंट ऑफ ए ची व्हॅल्यू झिरो मिळाली, त्यामुळे ए हा काय आहे, सिंग्युलर मॅट्रिक्स आहे. शेवटी लिहायचं, देअरफोर गिव्हन मॅट्रिक्स इज अ सिंग्युलर मॅट्रिक्स. इथं वरती लिहितो देअरफोर दी गिव्हन मॅट्रिक्स इज अ सिंग्युलर मॅट्रिक्स. गिव्हन मॅट्रिक्स काय आहे, सिंग्युलर मॅट्रिक्स आहे, लक्षात आलं ना बाळांनो. शेवटी फायनल आन्सर वरती लिहिलेलं आहे, गिव्हन मॅट्रिक्स सिंग्युलर मॅट्रिक्स आहे. आता सेकंड क्वेश्चन बघायचं आहे, इथं मी जागा उपलब्ध करतो सेकंड क्वेश्चन साठी. सेकंड क्वेश्चन मध्ये काय मॅट्रिक्स दिलाय, मी त्याला डायरेक्ट ए मानतो, लेट सेकंड. त्या मॅट्रिक्सला मॅट्रिक्स ए असं नाव देऊ शकतो. ए इज इक्वल टू, बघा काय गिव्हन मॅट्रिक्स आहे, फाईव्ह झिरो फाईव्ह आहे का, त्याच्यानंतर वन नाईन्टी नाईन हंड्रेड आहे, आणखी सिक्स नाईन्टी नाईन वन हंड्रेड अँड फाईव्ह असा गिव्हन मॅट्रिक्स आहे. आता पहिल्यांदा हा जो मॅट्रिक्स दिलेला आहे तो सिंग्युलर आहे की नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. सिंग्युलर मॅट्रिक्स आहे की नाही ते डिसाइड करायचं आहे. आता सिंग्युलर आहे की नाही हे डिसाइड करत असताना याच्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू जर झिरो आली तर हा सिंग्युलर मॅट्रिक्स असेल, या डिटर्मिनंटची व्हॅल्यू जर झिरो आली नाही तर हा नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स असेल. मी पहिल्यांदा याच्यावरती एक ऑपरेशन करतो, माझं काम सोपं व्हावं म्हणून मी कॉलम टू मध्ये जर बदलाव करायचा ठरवलं, कॉलम टू मध्ये जर बदल करायचा ठरवलं
तर काय काय होईल बघा. मी काय करतो आहे इथं चेंज करतो आहे कॉलम टू, इथं लिहितो बाय अप्लाइंग, बाय अप्लाइंग कॉलम टू विल चेंज, कॉलम टू प्लस कॉलम वन करतो. वी गेट कॉलम टू प्लस कॉलम वन केलं तर मला काय मिळणार बघा, ए नावाचा जो मॅट्रिक्स आहे तो मला काय मिळणार आहे बघा. इथं पहिल्या कॉलम मध्ये काय बदलाव नाही, 5 1 6 एज इट इज राईट, बरोबर का. दुसऱ्या कॉलम मध्ये बदलाव होणार आहे, दुसऱ्या कॉलम मध्ये बदलाव होणार आहे. काय होणार आहे, कॉलम टू मध्ये कॉलम वन ऍड होणार आहे. म्हणजे झिरो मध्ये 5 ऍड केलं तर इथं 5 मिळणार, 99 मध्ये 1 ऍड केलं तर 100 मिळणार, 99 मध्ये 6 ऍड केलं, 99 मध्ये 6 ऍड केलं तर 105 मिळणार. कॉलम थर्ड मध्ये काय बदलाव नाही, 5 100 105 आहे. आता मला डिटर्मिनंट व्हॅल्यू काढायचे म्हणून मी याचा डिटर्मिनंट घेतो. डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ काय लिहिणार, 5 1 6 पहिल्या कॉलम मध्ये, 5 100 105 5 100 105. तुम्ही उघड्या डोळ्यांनी जर ऑब्झर्व केलं तर हा कॉलम टू आणि हा कॉलम थ्री आयडेंटिकल आहे, म्हणजे या डिटर्मिनंट ची व्हॅल्यू काय येणार, झिरो येणार. देअरफोर डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू झिरो, कारण काय येणार ब्रॅकेट मध्ये, कॉलम टू अँड कॉलम थ्री आर आयडेंटिकल, कॉलम टू आणखी थ्री काय आहे, आयडेंटिकल आहे. त्यामुळे डिटर्मिनंट ची व्हॅल्यू झिरो आली, डिटर्मिनंट ची व्हॅल्यू झिरो आली त्यामुळे गिवन मॅट्रिक्स काय असणार आहे, सिंग्युलर मॅट्रिक्स. देअरफोर द गिवन मॅट्रिक्स इज अ सिंग्युलर मॅट्रिक्स. गिवन मॅट्रिक्स काय आहे, सिंग्युलर मॅट्रिक्स आहे. जायचं पुढं, जायचं का बाळा, चला हे पुसून टाकू, जाऊया पुढं. द्या क्वेश्चन नंबर थ्री काय आहे बघा बाळा. क्वेश्चन नंबर थ्री, जो गिवन मॅट्रिक्स आहे त्याला मी ए मानतो. लेट ए इज इक्वल टू काय दिलेला आहे, 3 5 7 पहिल्या रो मध्ये, -2 1 4 दुसऱ्या रो मध्ये, 3 2 5 तिसऱ्या रो मध्ये, ठीक आहे. आता हा जो मॅट्रिक्स आहे हा सिंग्युलर आहे की नॉन सिंग्युलर आहे हे तुम्हाला डिसाईड करायचं बाळू. आता इथं मी हे ऑपरेशन करत बसणार नाही, का बसणार नाही, नंबर जे आहेत ते छोटे छोटे नंबर्स आहेत आणि छोट्या छोट्या नंबरचा प्रॉडक्ट करणं, ऍडिशन करणं, सबस्ट्रॅक्शन करणं तुम्हाला जमत आहे, जमतंय ना. तर आपण याचं डायरेक्ट डिटर्मिनंट घेऊया आणि त्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू डिटर्मिनंट सॉल्व करून फाइंड आउट करूया, बरोबर. मी काय म्हणतो आहे, हा जो मॅट्रिक्स आहे त्याचा डिटर्मिनंट फॉर्म लिहितो, म्हणजे डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ 3 5 7 त्याच्यानंतर -2 1 4 3 2 5. आता या डिटर्मिनंट ची व्हॅल्यू फाइंड आउट कर, काय होणार बघा. इथं मी इथून सुरुवात करतो, 3 into इथं प्लस असतं मायनस असतं, प्लस असतं माहिती आहे, 3 into ब्रॅकेट मध्ये 5 minus 8 -5 into ब्रॅकेट मध्ये काय होणार सांगा बाळानो, -10 -12 त्याच्यानंतर +7 into ब्रॅकेट मध्ये काय होणार, -4 -3 नेक्स्ट 3 into ब्रॅकेट मध्ये हे किती येतं बाळानो, -3 येणार, किती येणार आहे, -3.
माइनस फाइव इन टू ब्रैकेट मध्य माइनस ट्वेंटी टू माइनस ट्वेंटी टू प्लस सेवन इन टू ब्रैकेट मध्य बाणु माइनस सेवन माइनस सेवन ठीक है। आता नेक्स्ट स्टेप इतना डिटर्मिनेंट ऑफ ए इज इक्वल टू हे किती येईल सांगा प्रोडक्ट माइनस नाइन येणार माइनस नाइन हा माइनस आणखी माइनस चा प्रोडक्ट प्लस येणार प्लस ट्वेंटी टू इंटू फाइव करा फाइव टू जा टेन बरोबर का जीरो कैरी वन आणि फाइव टू जा टेन टेन आणखी वन केलं तर इलेवन ठीक आहे। इथं बघायचं हे माइनस आणि प्लस चा प्रोडक्ट माइनस येणार माइनस फोर्टी नाइन येतं का माइनस फोर्टी नाइन डिटर्मिनेंट ऑफ ए इज इक्वल टू हे बघा वन हंड्रेड अँड टेन आहे ही जर सम घेतली तर हे येत आहे फिफ्टी एट माइनस करणार किती येणार 52 येणार आहे विच इज नॉट इक्वल टू झिरो ही झिरो नाही आहे डिटर्मिनंट ची व्हॅल्यू झिरो नाही आहे देअरफोर गिवन मॅट्रिक्स इज नॉन सिंग्युलर देअरफोर द गिवन मॅट्रिक्स इज नॉन सिंग्युलर गिवन मॅट्रिक्स काय आहे नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स आहे ठीक आहे। नेक्स्ट लास्ट क्वेश्चन आहे तुम्ही सॉल्व करायचं आहे आणि मला सांगायचं आहे थर्ड मधला लास्ट क्वेश्चन हा पटकन सॉल्व करायचा आहे आणि सांगायचं आहे सिंग्युलर की नॉन सिंग्युलर हा जो गिवन मॅट्रिक्स आहे त्याला मी ए मानतो लेट ए इज इक्वल टू काय दिलाय बघा मॅट्रिक्स सेवन फाइव मायनस फोर सेवन असा दिलेला मॅट्रिक्स आहे याच्यावर कुठलं ऑपरेशन करत बसू नका डायरेक्ट डिटर्मिनंट ची व्हॅल्यू फाइंड आउट करा पहिल्यांदा गिवन मॅट्रिक्स काय करणार डिटर्मिनंट फॉर्मॅट मध्ये आणणार म्हणजे काय करणार देअरफोर डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ सेवन फाइव माइनस फोर सेवन डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू किती होणार सांगा सेवन इंटू सेवन फोर्टी नाइन माइनस ऑफ माइनस ट्वेंटी करेक्ट ठीक आहे म्हणजेच फोर्टी नाइन प्लस ट्वेंटी येणार म्हणजे किती आलं सिक्स्टी नाइन आलं विच इज नॉट इक्वल टू झिरो याची व्हॅल्यू झिरो नाही ना आणि झिरो नाही म्हणजे काय झालं गिवन मॅट्रिक्स इज नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स हे तुमचा आन्सर असणार गिवन मॅट्रिक्स इज नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स ठीक आहे बाळांनो आज आपण इथं थांबूया क्वेश्चन नंबर फोर स्टार्ट करण्यापेक्षा उद्या स्टार्ट करू तर या एक्सरसाइजचा रिमेनिंग पार्ट नेक्स्ट लेक्चरला आपण पाहणार आहोत ओके थँक्यू।